साडला बस बाईक ए ना ना रे न्यू बाईक दिलं कोणा दिलं ना रे अजून पासून ए ना रे सांगत सांगत नाही होतो शुअर बाईक दुपा पडतो मी बाईक अख्खे वीक फूड मॅन उठ ओके दिलं ओके हां बरं उदेलो आमच्या जीविता बोललो साक्रामेंता सोबू लढा घे बाईक दे रे मागे ग्राउंड तो कोणाको दिला बरं तू किती बघली ती शिववर सांगितलं असतं मी बाईक दितो म्हणून दे रे एक राऊंड दे रे तो नसतो ना दी मरे एक राऊंड दे रे एक राऊंड वाच Fuck you! क्या लगा के बाइक छोड़वा बगले स्टाइल माता